किती उठाचा होता किती 6 वाजता येतं किती 7 वाजता. ₹50 एंट्री फी आहे. आता आम्ही स्वतः कलरफुल भिंती पण आता मला येत आहे. नमस्कार मित्रांनो, हे माझं पहिलंच ब्लॉग असा आणि विषय असं झालो की आता आमका गोव्यात जाऊचं असता तसं प्लॅन बनवलो आम्ही 2 वर्ष आधी. ह्यावेळी तरी बघा जाऊ घेता काय 5 मे जाऊचं प्लॅन हा आणि आतापर्यंत 4-5 जणांनी कॅन्सल केलं होतं आमच्याबरोबर परीक्षेमुळे आणि कॉलेजेसमुळे वगैरे. बघू आता काय होतं. आता आम्ही खेळाशिलो एकच माणूस इथलं दिसता तो बघा निखिल गायखाडी मुंबईपासून दिलो म्हणाले का तर मुंबईत जाऊचा नाही परत. 1 जण असत जे मुंबईपासून दिलेत म्हणाले आता गोव्यात जाऊचं प्लॅन केलं. ओके गो. विषय काय हो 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 नमस्कार मंडळी. तर आता आपण चाललो आहोत गोव्याला. मित्र आता याची वाट बघतोय मी, बघू आलेत का. चला मग सुट्टी आहे पोरगे लेमन ग्रासपर्यंत तरी येईल. ते मित्रच काय जे टायमात येते कुठाचा होता किती 6 वाजता येतं किती 7 वाजता ॲटलीस्ट 6:30 वाजता तरी या. A few inches later. नशी बघायचं येईल. नाही का अजून रवलो खाऊ. चला हे आता तुमचा योग तर नाही पुढे बघूया गावचा तो. आम्ही पुढे येऊन थांबलो काय माहिती आराध्य हॉटेल आहे ना त्याच्या पुढे येलो. लाईव्ह टाक लाईव्ह लोकेशन टाकतो पटकन आमका समाधान आहे. 8:01 PM. चला मला पुढे जा वाटतं.
Twelve seconds later. हेवी ड्राइविंग चल रही है। खया चल आम्ही तर पाठसून या फोर व्हीलर खायला येतं बघून तरी असं वाटतं. One hour later. कोणाचं सांग आता भाऊ. काय 335 काहीतरी सांगेल ना. तो बोललो ना 7 दुकान धरलंय म्हणा. आता आम्ही स्वच्छ कलरफुल भिंती पणजी आता मस्त येत तर हो बघ काय माहिती वाटतं ते घाल पाणी निघायला अर्धी आली. झिरो प्राईस वाटते की नाही. हेच ते याचा सुरुवातच संपला. गाडी आहे
हां तुका माहिती ₹50 एंट्री फी अरे एंट्री फी असा आम्ही इलो अरे या मरे चला ₹50 द्या तुम्ही दिले मारा तुम्ही ठकून जाऊ बघते आतमध्ये Much later. हो स्टँड स्टँड हां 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 काय रे थांबवलं